स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने उपवासाचे साबुदाणा पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। साबुदाणा पापड बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे। त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे चवीनुसार मीठ, गरजेनुसार पाणी आणि तेल। तरी आपण साबुदाणे धुवून घेऊया। तर या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे साबुदाणे ॲड करूयात आणि 1 ते 2 वेळा आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात। आता या ठिकाणी साबुदाणे मी 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत अर्धी वाटी पाणी। तर 1 वाटी साबुदाण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी पाणी याच्यामध्ये ॲड करते आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ। आणि हे साबुदाणे आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहे। आता या ठिकाणी हे साबुदाणे मी रात्रभर भिजत ठेवलेले आहेत। तुम्ही बघू शकता हे फुलून खूप छान असे मस्त झालेले आहेत। तुम्ही बघू शकता एकदम सुटसुटीत असे झालेले आहेत। तर आता आपण याचे पापड बनवून घेऊयात। त्याच्यासाठी या ठिकाणी मी प्लास्टिकची डब्याची झाकणे घेतलेली आहेत। तुमच्याकडे जर चांगल्या क्वालिटीचे प्लास्टिकची झाकणं असतील तर तुम्ही ती वापरू शकता याच्यासाठी। तर आता या झाकण्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आता आपण हे साबुदाणे टाकूयात। असे पसरवत न्यायचे जेणेकरून ते साबुदाणे व्यवस्थित असे सगळ्या साईडने व्यवस्थित त्या झाकणामध्ये भरले जातील। आणि आता आपण याचप्रमाणे सर्व झाकणांमध्ये साबुदाणे भरून घेऊया। या ठिकाणी या सर्व झाकणांमध्ये मी साबुदाणे भरून घेतलेले आहेत। आता आपण ते वाफवणार आहोत। त्याच्यासाठी या ठिकाणी मी पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे। पाण्याला आता छान उकळी आली। त्याच्यावरती आता आपण हे चाळण ठेवूयात आणि त्याच्यामध्ये ही सर्व झाकणी आपल्याला अशा प्रकारे ठेवायची। जर तुमच्याकडे झाकणी नसतील तर तुम्ही छोट्या छोट्या प्लेट्स वापरू शकता याच्यासाठी। हे एकावर एकही ठेवून ते छान वाफवले जातात। त्याच्यामुळे मी सगळीच झाकणी याच्यामध्ये ॲड करते आणि आता आपल्याला झाकण ठेवून फास्ट गॅसवरती हे पापड छान वाफवून घ्यायचे आहे। साधारणतः 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत। फास्ट गॅसवरती हे पापड मी वाफवत ठेवले होते। आपण चेक करूयात पापड। तुम्ही बघू शकता साबुदाण्यांचा रंग चेंज झालेला दिसतो। साबुदाणे मस्त असे ते शिजलेले दिसतात। गॅस लो करूयात आणि चाळण आपण उतरून घेऊयात गॅसवरून। आणि आता त्यामधलं हे एक एक झाकण त्यामधलं आपण पापड काढणार आहोत। त्याच्यासाठी या ठिकाणी मी ताटाला तेल लावून घेतलेलं आहे। तर हे झाकण त्याच्यामध्ये असं आपल्याला उकडी करायचं। तुम्ही बघू शकता किती मस्त पापड रेडी झाले। तर आता आपण याच प्रकारे हे उरलेले पापड देखील याच्यामध्ये काढून घेऊयात। थोडंसं हे ठोकावं लागतं झाकण जेणेकरून त्यामधला पापड छान पडतो। किती इझिली पापड रेडी झाले तुम्ही बघू शकता। तर आता आपण याच प्रकारे उरलेले पापड हे रेडी करून घेऊया। त्या ठिकाणी सर्व साबुदाणा पापड मी रेडी करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता। तर हे पापड आता आपण 2 ते 3 दिवस उन्हामध्ये किंवा सावलीमध्ये सुकवून घेणार आहोत। त्या ठिकाणी हे सर्व साबुदाणा पापड मी 2 दिवस छान सुकवून घेतलेले आहेत। आता ते आपण तळणार आहोत। त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे। तेल छान गरम झाले, त्याच्यामध्ये आता आपण हे पापड तळून घेऊयात। तुम्ही बघू शकता किती मस्त हा पापड फुलला गेलाय। किती छान पांढरा शुभ्र असा पापड आपला रेडी झालाय। तर आता आपण याचप्रमाणे आणखीन थोडे पापड तळून घेऊया आणि मग ते सर्व करूया। आता आपले साबुदाणा पापड तळून रेडी झालेले आहेत। तुम्ही बघू शकता खूप मस्त दिसतात, खायला तितकेच छान लागतात। नक्की ट्राय करून बघा सोप्या पद्धतीने बनवलेले उपवासाचे साबुदाणा पापड। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।